ज्येष्ठ आणि कनिष्ठ संगीत कलाकारांक माची उपलब्ध करून दिवप हे व्हडले भाग्य आसा। माची तयार जातली तेन्नाच कलाकार तयार जातले। स्वता कडल्यान मेळिल्लें ज्ञान आणि दुसऱ्या कडल्यान प्राप्त जाल्ल्या ज्ञानाचो लाव घेवचो। तशेंच कलेची ताकद आपली जीण बदलता, ताका लागून सद्दां कलेची सेवा करपाक जाय अशें मत कला आणि सांस्कृतिक मंत्री गोविंद गावडेन उक्तायले। श्री दामोदर संगीत संस्था मुरगांव तशेंच कला आणि सांस्कृतिक संचालनालय हांच्या जोड पालवान बुधवारा वास्कोच्या रवींद्र भवनात 24वे श्री दामोदर संगीत महोत्सवाक ते मुखेल सोयरे म्हूण उलयताले। ह्या वेळार वास्कोचे आमदार कृष्णा साळकार, संस्थेचे अध्यक्ष मोहन डिचोलकार आनी हेर मानेस्त हाजीर आशिल्ले। सर हांगा बच्चे प्रत्येक माणूस तो जन्माला येतो तो कलाकारच असतोय। कारण व्यावसायिक म्हणू नका किंवा ज्या क्षेत्रात तो पाऊल मारतोय त्या क्षेत्रामध्ये त्याला कला ही लागतच। कला म्हणजे स्किल लागते आणि म्हणूनच ज्यावेळेस तिथे एक माहोल निर्माण झालाय ना, म्हणजे तो सभागृह आपल्याला सोडू नये एक वेळा झोप येत होती। आपण सातत्याने एक सकाळी 10 वाजेपर्यंत रात्रीचे 12 वाजे म्हणजे जवळजवळ 14 तास आपण त्या सभागृहात उपस्थित होतो। म्हणजे कलेकडे एवढी ताकद आहे की कितीही आपण तंग झालो, कितीही आपल्यावर स्ट्रेस आला, टेन्शन आलं, तर ही कला आपोआप आपल्याला त्यातून एक बाहेर काढण्याचा मार्ग करतो आणि हे दुसरं उदाहरण आहे। आणि म्हणूनच मी म्हणतोय की कलेची सेवा करणं आणि सेवा करणाऱ्यांची सेवा करणं हे तेवढंच महत्वाचं आहे। कारण ज्या तऱ्हेनं ह्या संगीत संस्थेचा जर उगमच झाला नसता,